आणि तेव्हापासून पावलागणिक मी दुःखाची वेदनाच तुडवीत आले. काट्यांनी पायतळव्यात कुरप केली आणि तेव्हापासून पावलागणिक मी दुःखाची वेदनाच तुडवीत आले. खरं तर माझ्या लहानपणी माझ्या आजीनं माझं काट्यानंच नाक टोचलं होतं. खरं तर माझ्या लहानपणी माझ्या आजीनं माझ्या काट्यानंच नाक टोचलं होतं. त्या ठिकाणी पुढे कित्येक दिवस हिरकणी खडा मी दिमाखानं मिरवीत राहिले. त्या ठिकाणी हिरकणी खडा पुढे कित्येक दिवस मी दिमाखानं मिरवीत राहिले. पण तिने सांगितलेले काट्याबद्दलचे नेमके विसरले. तिने सांगितलेले काट्याबद्दलचे नेमके विसरले. काट्यानेच काढला असता काटा तर आयुष्यभर रस्त्याने सरळ चालता तरी आले असते. पण कवींना काट्यानं काटा काढता येत नाही. ते संवेदनशील मनाचे असतात म्हणून ते कविता करतात आणि ही इकडची सृजनशील निर्मिती त्यांची होते. सोन चाफ्याच्या फुला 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 गुपित माझ्या मनात लपले सांगते मी तुला. गुपित माझ्या मनात लपले सांगते मी तुला. मीच माझे वाहत आले या घाटावरती. मीच माझे वाहत आले या घाटावरती. वाट तुझी ती वळणाची अन या खट्याळ लहरी. जुन्या हकेच्या कळकाचे ऐकू ये पुन्हा पुन्हा पुन्हा. गुपित माझ्या मनात लपले सांगते मी तुला. डोळे होऊन आभाळाचे पाऊस गातो गाणे. डोळे होऊन आभाळाचे पाऊस गातो गाणे. कसे संपले बहर ऋतूंचे गळतानाही पाने. कसे संपले बहर ऋतूंचे गळतानाही पाने. उदासूनही साजवे साद घाले पुन्हा पुन्हा पुन्हा. गुपित माझ्या मनात लपले सांगते मी तुला. गुपित माझ्या मनात लपले सांगते मी तुला. आणि महिलांसाठी झुरणे